महामार्ग चौपदरीकरणासह विविध प्रकल्पांना गती देण्याच्या सप्त सूचना पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग नगरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिल्या. ज्या ग्रामपंचायती पाणी टंचाई सारख्या महत्वाच्या विषयाची कामे प्राधान्याने पूर्ण न करता अपूर्ण ठेवतील त्यांना भविष्यात शासनाची कामे दिली जाणार नाहीत. तसेच जिल्हा परिषदेमार्फत अशा ग्रामपंचायतींवर योग्य कारवाई केली जाईल अशा सक्त सूचना पालकमंत्री दीपक केसरकर यांनी दिल्या. टंचाई असताना टंचाईच्या काळामध्ये ही कामं पूर्ण एक तर आम्ही गेल्या वर्षीचा काही आणि त्याच्या आता वर्षीचा बॅकलॉग राहायचा, हा बॅकलॉग पूर्णपणे भरून काढण्याचा एक प्रोग्राम दिला. त्याच्यामध्ये 8 दिवसामध्ये या सगळ्या कामांची पूर्तता होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विंधन विहिरीची दुरुस्ती, विहिरी खोल करणं, पाणी पुरवठा योजनांच्या दुरुस्ती आणि तात्पुरत्या पाणी पुरवठा योजना अशा आम्ही उपाययोजना करू शकतो. यावर्षी कृषी खात्यात स्वतःच्या नर्सरीज निर्माण करते, कारण कोकणचा एक प्रॉब्लेम भारताचा असा आहे की भारताच्या वेगवेगळ्या जाती वापरल्या जातात आणि काही जाती याच्यामधल्या अशा आहेत की ज्या ठिकाणी भातापासून तांदूळ करण्यासाठी त्याचा तुकडा लागतो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भाव मिळतो. हे लक्षात घेऊन भारताच्या जास्त किंमत मिळणाऱ्या व्हरायटीज या सिंधुदुर्गमध्ये प्लांटेशनला यावर्षी सुरुवात आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी लागणारं पूर्ण बियाणं हे शेती खात्यामार्फत उपलब्ध करून दिलं जाणारच, परंतु त्याचबरोबर त्याच्या नर्सरी तयार करून ते लावणी करण्यासाठी लागणारी सगळी यंत्र ही सुद्धा शेती खात्यामार्फत बांधव ते बांधा योजनेअंतर्गत उपलब्ध करून देणार आहे. आणि त्याच्यासाठी हा धडक कार्यक्रम राबवण्याच्या दृष्टीने एक यंत्रणा ही महिलांची संपूर्ण फौज ज्याला आपण कॅडर म्हणतो, हे कॅडर निर्माण केले जाणार आहे.